आजचा दिवस 6वा. आता आम्ही जात आहोत अच्युत देवराय टेम्पल पाहायला आणि मनोलित नंदी. जर इथे कुठे नेटवर्क चला मग निघूया. रुपेश कदम बसणार आहे मीटिंग घ्यायला. हां ते पण आहे, वर्क फ्रॉम होम असेल रुपेश कदम यांचा. यहाँ पे लोग आके चले गए. आणि ही पण एक बाजारपेठच आहे त्या काळची. यांची जी रचना आहे बाजारपेठाची प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सारखी बघायला दिसायला मिळेल. एवढे टेम्पल्स आहेत, मंदिर आहेत की नाव पण लक्षात राहत नाही आहेत. तरी मी प्रयत्न करत आहोत जास्तीत जास्त प्लेसेसला व्हिजिट करण्याचा. पुढे आहे मातंग पर्वत, जिथे आम्ही काल गेलो होतो सकाळी सनराईज बघायला. डावीकडे विठ्ठला टेम्पल, अच्युतराया मंदिर डावीकडे आहे. चला मग. आणि डावीकडे एक पोलीस स्टेशन आहे, समोर पण तेच. जर बघाल प्रत्येक ठिकाणी आम्ही काहीतरी कोरलेलं आहेच. आणि हे आहेत 8 फूट एक शिलानंदी 8 फूट मनोलित नंदी. आणि जो उजवीकडून जो रस्ता जातो तो रस्ता त्या साईडनी मातंगा हिल्स, आणि हा इथून सुद्धा अच्युत देवरायला रस्ता जातो. तर तिकडनं पण एंट्री असेल काय? हे पूर्ण बघा दगडी. छान असा नंदीची मनोलित. आणि आता आम्ही अच्युत देवरायाच्या मंदिराकडे निघालो आहोत. या आहेत पायऱ्या आणि थोडं चालणं होणार आहे आज. चला मग भेटूया. आणि इथे एक कारागीर सुंदर अशा दगडांच्या मूर्ती करून बनवत आहे. इथे एक हनुमान मंदिर आहे. मंदिराचा एंट्रन्स त्या बाजूने आहे, डावीकडून आहे. आता आपल्या मधून एक शॉर्टकटने जात आहोत आपण. एंट्रन्स पण नंतर बघूच नक्की. पण आता आपण शॉर्टकटने आलेलो आहोत. तर खूप छान असं मंदिर. खूप छान असं हे मंदिर.
आणि हा आहे मंदिराचा पाठचा भाग. ते ठिकाणी बसायची व्यवस्था, शेल्टर आणि विहीर असावी. आणि ही जी दिसत आहे ती मातंगा पर्वत आहे. आणि आता मी बाहेर पडत आहोत मंदिरातून. आणि ही आहे अच्युतराय मंदिराच्या बाहेरची बाजारपेठ. कशाची बाजारपेठ आहे? प्रत्येक मंदिराच्या बाहेर अशी तुम्हाला रचना दिसेलच. आणि ही आहे पाण्याची पुष्करणी. आपण वर जाऊन बघूया जरा कशी दिसते. छान खूप अशी व्यवस्थित बांधलेली पाण्याची पुष्करणी. लाडके मित्र भेटेल दगडावरती आपली नाजूक बोटं दाबून आपटून त्यातून आवाज काढण्याचा प्रयत्न करत आहेत. होपफुली संध्याकाळी त्यांची बोटांची मालिश करायची गरज नाही पडणार. आणि हे आहे नरसिंह मंदिर. खूप छान असं मूर्ती नाही ना, म्हणजे अच्युतराया मंदिराच्या पाठीमागचा हे आहे. पाठी म्हणजे त्याच्या आधी लागतो. तर आता मी मूर्त नाही आहे सो आम्ही चपला घालून आत जात आहोत. हे पण विष्णूचंच आहे ना रुपेश? नरसिंह विष्णूला पालक बोलतात, आता त्याने संवाद केला का?
आता आम्ही चाललेलो आहोत नरसिंह मंदिरापासून सुग्रीवच्या गुफेकडे. गुगल मॅपवर तर हेच लोकेशन दिलेलं आहे. बघूया जाऊन तिथे एक्झॅक्टली काय आहे ते. हा आलेली आहे सुग्रीवची गुफा. बालीचा भाऊ सुग्रीव. आणि आपण बघूया जरा कशी आहे गुफा, मंदिर. सुग्रीवची गुफा. आणि सुग्रीवच्या गुफेमध्ये थोडंसं छोटंसं मंदिर आहे. आणि हे आहे एन्शियंट बनियान ट्री. आता ह्याचं मला एज माहीत नाही आहे, कुठे इथे मेन्शन सुद्धा नाही केलं, काही बोर्ड नाही आहे, काही नाही आहे. पण बघू शकता. आणि हे आहे पुरंदरदास मंडप. आणि आता आम्हाला कळलं की आम्ही चालत चालत विठ्ठल मंदिराच्या पाठीमागे आलो, जिथे स्टोन चॅरिट वगैरे आहेत. आणि ही आहे तुंगभद्रा नदी. आणि आम्ही तिसऱ्यांदा विठ्ठल मंदिरात परत येत आहोत मागच्याच बाजूने. आता आम्हाला रस्ता मिळाला आहे. आता काहीतरी खायची व्यवस्था शोधत आहोत आम्ही. काही होपफुली काहीतरी पाणी पियाला किंवा आईस्क्रीम मिळेल काहीतरी. आणि हे आहे किंग बॅलन्स राज तुला. व्यवस्थित बघा. ते अडकून ते हे झालेलं पण दिसतंय बघ. हे बघ इथे लोक पाय पडायचे. थोडं इथे पार्किंग केली आहेत माणसं पाया पाडण्याची. आणि नदीचा छान असा काठ. आम्ही आले आहोत तुंगभद्रा नदीच्या काठावरती. हे हा तुंगभद्राचा काठ आहे का रे? हो, काठ माहिती आहे किनारा रे रुपया. हे रुपये हे बघ ऋषी, ते हे पण आहेत ते होळी ते हे रे काय बघा. आणि या छान छोट्या छोट्या होड्या पुढे कोण ठेवल्यात.